आता आपण चालले आहे नेहरू पारावर भजी खायला गरमागरम एकदम कुरकुरीत भजी असते आणि त्यासाठी आम्ही नाश्ता सुद्धा नाही केलेला आहे. चरचरून भूक लागलेली आहे आम्हाला. लेट्स सी किती प्लेट खातोय ते आमचं. भजीचं दुकान एकदम साधं आहे, एकदम असं झोपडी टाईप आहे, पण भजी भाजी भेटतात. तेव्हा तो काढतायत बघ. रेस्टिनेशन आलेलं आहे. काय गावातली भजी गरम गरम आहे एकदम. आताच काढली आहेत ना, खाऊन कुरकुरीत पण. तुम्ही भाजताय काय? मुंबईत कुठेच नाही मिळणार आहे. चाय पाहिजे तुला? काका ना 3 चाय देवा. खातो. व्हिडिओला झूमिंग खूप असते.
आला रोहित गोंधळ झाला काय करते भजी चाल अजून 2 खाऊन देवा किशनला नाही आणलं का रे कुठे घरीच आहे बाईक झालं